फ्रेंड्स, मी माझ्या शिमला ट्रिपचा व्लॉग शेअर करते तुमच्याबरोबर। आम्ही मुंबईवरून दिल्लीला गेलो आणि दिल्लीवरून रात्रभर बाय रोड ट्रॅव्हल करून शिमल्याला पोचलो सकाळी। हा आमच्या शिमलाच्या हॉटेलचा बाहेरचा व्ह्यू आहे। फर्स्ट डेला आम्ही हे एक म्युझियम बघायला गेलो होतो। हे एक मिलिटरीचं म्युझियम आहे, खूप छान म्युझियम आहे हे। आम्ही गेलो त्या सेम डेला शिमल्याला स्नोफॉल झाला। शिमल्याचा स्नोफॉल आम्हाला एन्जॉय करता आला, पण थंडी खूप जास्त होती, टेम्परेचर मायनसमध्ये गेलं होतं। सेकंड डेला आम्ही कुफरीसाठी निघालो, जो स्नो पॉईंट आहे शिमलाचा। कुफरी हे शिमलामधला स्नो पॉईंट आहे। तिकडे जातानाच तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही साईडला बर्फ दिसायला लागेल। आणि शिमल्यामध्ये जो बर्फ असतो कुफरीला, तो मार्चपर्यंतच असतो, त्याच्या पुढे इथे बर्फ नसतो। पुढे जर बर्फ हवा असेल तर तुम्हाला मनालीला जायला लागतं। मनालीमध्ये वर्षभर बर्फ असतो। आणि इथे स्नो पॉईंटला जायच्या अगोदरच तुम्हाला तिथे घालायचे कपडे आणि शूज हायर करायला लागतात, कारण नॉर्मल शूज घसरतात बर्फावरून, त्याच्यामुळे ते वेगळे शूज तुम्हाला हायर करायला लागतात। आणि तिथे घोड्याने जायला लागतं, तिथे व्यवस्थित रस्ता नाही आहे। आमची कार आम्ही डोंगराच्या पायथ्याशी पार्क करून वरती आम्ही घोड्याने आलोय स्नो पॉइंटला। मुलं इथे बर्फामध्ये स्नोमॅन बनवायला बिझी झाले आहेत। इथे खाण्यासाठी थोडेफार स्टॉल आहेत, तिथे तुम्हाला मॅगी इझिली अवेलेबल होते। मॅगी, चहा असं काही लिमिटेड आयटम इथे मिळतात। मी इथे साराला हेल्प करते स्नोमॅन बनवायला। तर 2 दिवसाची शिमलाची ट्रिप एन्जॉय करून आम्ही तिसऱ्या दिवशी सकाळी शिमलावरून मनालीला जायला निघालो। शिमला टू मनाली ही डिस्टन्स जवळजवळ 8 ते 9 तासाचं आहे। आम्हाला जवळजवळ 10 तास लागले पोचायला, कारण रोडची कामं चालू असल्यामुळे। पण शिमला टू मनाली जो प्रवास आहे तो खूपच छान आहे, कारण तिथलं निसर्ग सौंदर्य खूप सुंदर आहे। मी माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये मनालीची ट्रिप शेअर करेन तुमच्याबरोबर।